जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण न्यू मराठी डीजे सॉन्गवरती आजचा स्टेटस व्हिडिओ बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो। आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो। आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क प्रीसेट आणि शेकी पिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काहीच अशा प्रकारे तुमच्या आपल्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात आधी स्टार्टिंगला जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक सर्वात आधी एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घेऊया। ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला 5.13 सेकंदापर्यंत तिथपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे, समोरचा पार्ट जो आहे आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपण जो इमोजी PNG दिलेला आहे, हा वाला इमोजी PNG दिला आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर तो पण आपल्याला 5.13 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला इमेजेस कशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत, तर आपल्याला इथपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगतो। तर आपण तिथपर्यंत इमेजेस ॲड करून घेऊया। तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फ्री स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन फोटो आपल्याला व्यवस्थित असा ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करून दुसरा इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे। 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फ्री स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। परत प्लसवरती क्लिक करून आपल्याला तिसरा इमेजेस घ्यायचा आहे, तो पण आपल्याला फ्री स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर आपण इथं फटाफट आपले फोटो इथं ॲड करून घेऊया। तर आपल्याला हा फोटो कशा पद्धतीने ठेवायचा आहे, तर आपल्याला फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला फोटो लहान करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथं फोटो थोडासा इथपर्यंत असा लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बाकीचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे। तर आपल्याला जे 3च फोटो आपल्याला अशा प्रकारे लहान करून घ्यायचे आहे। इथं पण तुम्हाला मोठा बीट दिसणार आहे, तिथं पण फोटो आपल्याला लहान घ्यायचा आहे आणि इथं पण घ्यायचा आहे। इथं घेतल्यानंतर आपल्याला इथे शेवटी एक लहान फोटो घ्यायचा आहे। बाकी सर्व फोटो आपल्याला आपल्या सेम पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी इथं फटाफट सर्व फोटो ॲड करून घेतो। तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो हे लॉंग फोटो लावलेला आहे तो फोटो आपल्याला काय करायचा आहे, त्याच्यावरती टच करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला फोटो लहान करून अशा प्रकारे लहान करून घ्यायचा आहे। लहान करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे। बॉर्डर अँड शॅडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्ट्रोक ऑन करून घ्यायचं आहे। स्ट्रोक ऑन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे। 3 नंबरच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे। खाली आल्यानंतर आपल्याला इथं खाली पोझिशन आपल्याला 3-3 दिसणार आहे, तर आपल्याला 0 करून घ्यायची आहे।
खालची आपल्याला एक्स पण आणि वाय पण 0 करून घ्यायची आहे. 0 करून घेतल्यानंतर आपल्याला इथं वर समोर यायचं आहे. साईज आपल्याला त्याची थोडीशी अशी वाढवून द्यायची आहे. वाढवून दिल्यानंतर आपल्याला कलर ठेवायचा आहे. आपल्याला इथं तुम्ही इथं कोणता पण कलर ठेवू शकता. तर आपण इथं हा कलर ठेवून देत आहोत आणि आपल्याला शॅडो ऑन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडं आपण साईज कमी करून घेऊया. अशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला परत इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला आपण जो लॉंग फोटो इथं दिलेला आहे, हा जो लॉंग फोटो दिलेला आहे हा पण आपल्याला त्याच पद्धतीने थोडासा लहान करून घ्यायचा आहे. मूव्ही ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, थोडासा लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर परत तिच्यावरती टच करायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोकचा कलर आपल्याला इथं कोणता पण ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर आपल्याला खाली सर्वात 3 नंबरच्या ऑप्शन पोझिशन आपल्याला एकदम 0 करून घ्यायची आहे. दोन्ही आपल्याला 3 आहेत तर 0 करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साईजवरती यायचं आहे. साईजवरती आल्यानंतर आपल्याला थोडी साईज वाढवून घ्यायची आहे आणि स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. आणि कलर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपले जेवढे पण मोठे फोटो असतील तेवढे पण फोटो आपल्याला अशाच पद्धतीने आपल्याला लहान साईज करून घ्यायची आहे आणि आपल्याला कलर पिवळा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शिकेपिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, हा जो आपला 1 नंबरचा इफेक्ट आहे तो आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला यायचं आहे 5.13 सेकंदापर्यंत यायचं आहे. 5.13 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला हा इमेजेस या सर्व लहान लहान छोटे छोटे बिटच्या इमेजेसला इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. इथपर्यंत पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवत तो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला परत इथं यायचं आहे. आपल्याला हा जो लॉंग फोटो आपण लावलेला आहे तो आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला इथं 7.19 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.19 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर त्या समोरच्या इमेजला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करत जायचा आहे. इथं परत आपल्याला लॉंग फोटो दिसणार आहे तिथपर्यंत आपल्याला हा फोटो पेस्ट करत यायचा आहे. पेस्ट करत आल्यानंतर आपल्याला परत इथं हा लॉंग फोटो आपल्याला सोडून द्यायचा आहे. लॉंग फोटो सोडून दिल्यानंतर परत आपल्याला इथे 4 इमेजेस सोडून द्यायचे आहेत. 4 इमेजेस सोडून दिल्यानंतर परत आपल्याला लॉंग इमेज सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 15.6 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथून आता लास्टपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे. फक्त आपल्याला लास्टचा एक इमेज परत सोडून द्यायचा आहे. इथून आपल्याला सर्व इमेजेसला पेस्ट करत द्यायचं आहे. फक्त आपला लास्टचा इमेज एक सोडून द्यायचा आहे आणि बाकी सर्व इमेजेसला पेस्ट करत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शिकेपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपला जो लॉंग फोटो आपण लावलेला आहे त्या लॉंग फोटोपर्यंत यायचं आहे आणि त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं लॉंग फोटो दिसणार आहे.
तर आपल्याला त्या लॉंग फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला अशा 4 इमेजेसला आपल्या हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर इथं पण आपल्याला लॉंग फोटो दिलेला आहे, पण त्या इमेजेसला पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत इथं समोर आपल्याला शेवटी हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे. आता इथं आपण जे 4 इमेजेस सोडले होते तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. 11.19 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला इथं या 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो, मटेरियल पासवर्ड आहे 0121. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला यायचं आहे इथं 5.13 सेकंदापर्यंत यायचं. 5.13 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आणि आपल्याला इथं एक पार्टिकल व्हिडिओ आपण दिलेला आहे तो इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेवटपर्यंत जायचं आहे. शेवटपर्यंत आल्यानंतर आपल्याला तिथून ज्याचा जो उरलेला जो पार्ट आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर परत आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला त्याचा साऊंड जो आहे तो आपल्याला एकदम पूर्ण 0 करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॉर्डर PNG आणि इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो आणि यूट्यूब असेल तर यूट्यूबचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला क्वालिटी सेट करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.